व्हेरी गुड मॉर्निंग टू ऑल ऑफ यू. आपण एकूण 2 टॉपिक 11वीचे 2 टॉपिक संपवलेलं आहे. 2 टॉपिक म्हणजे त्यामध्ये मुनिरा किंगडम मुनिरा अकॉर्डिंग टू द 5 किंगडम क्लासिफिकेशन ऑफ विटाकर मुनिरा आपण पूर्ण केलेला आहे. प्रोटिस्टा आपण पूर्ण केलेला आहे. फंगे द किंगडम फंगे आपण पूर्ण केलेला आहे. आता राहिलेले 2 किंगडम आहे, दॅट इज द किंगडम प्लांटे आणि किंगडम ॲनिमालिया. ते किंगडम प्लांटे संदर्भात अगदी शॉर्टमध्ये आपण ते दुसऱ्या टॉपिकमध्ये घेतलेलं आहे, अगदी शॉर्ट, आणि तिथं मेन्शन केलेलं आहे. 3ऱ्या टॉपिकमध्ये तुम्ही ह्या प्लांट किंगडमच्या डिटेलमध्ये माहिती घेणार आहे आणि 8व्या टॉपिकमध्ये त्याचं सेल्युलर ऑर्गनायझेशनच्या संदर्भात जास्त डिटेलमध्ये बघणार आहे. हे आपण तिथं मेन्शन केलेलं आहे. ठीक आहे. सो दिस इज द टॉपिक नंबर 3. या टॉपिक नंबर 3 पूर्णपणे हे किंगडम प्लांटेसाठी दिलेलं आहे. सो वी आर गोइंग टू स्टडी नाउ द किंगडम प्लांटे आणि द क्लासिफिकेशन ऑफ द प्लांटे अँड अदर डिफरंट ग्रुप्स, ब्रायोफाइटा, आल्गे, ब्रायोफाइटा, टेरिडोफाइटा, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म आणि त्याच्या लाईफ सायकल, हे सर्व आपण या टॉपिकमध्ये अभ्यास करायचा आहे. सो पुन्हा एकदा आपण रिवाइज करूया. व्हॉट इज द प्लांट. प्लांटला एक डेफिनेशन द्यायचं. काल आपण डेफिनेशन तयार केलं होते. प्लांट्स म्हणजे युकॅरियोटिक आहे. युकॅरियोटिक त्याचे काही पर्टिक्युलर कॅरेक्टर बघायचे. प्लांटच्या कॅरेक्टरमध्ये प्लांट इट इज अ युकॅरियोटिक. प्लांट इज अ युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम आहे. इट इज अ मल्टीसेल्युलर ऑर्गॅनिझम आहे. मल्टीसेल्युलर हे सर्व कॅरेक्टर्स एकत्रित मिळून आपण जोडून आपण हे प्लांटचं डेफिनेशन घ्यायचं. एकदा तयार केलेलंच आहे. मल्टीसेल्युलर युकॅरियोटिक ऑर्गॅनिझम अँड इट इज अ ऑटोट्रॉफिक. ऑटोट्रॉफिक जे स्वतःचे फूड स्वतः तयार करणार आहे आणि इट इज अ सेल वॉल, त्याला सेल वॉल आहे. अँड इट कंटेनिंग क्लोरोफिल, क्लोरोप्लास्ट, त्यामध्ये क्लोरोप्लास्ट आहे. सो दिस आर द मेन कॅरेक्टर्स अँड इट इज शोईंग द वेरियस मूव्हमेंट्स. मूव्हमेंट डिफरंट मूव्हमेंट्स ते दाखवतो. दिस आर द डिफरंट कॅरेक्टर्स ऑफ द प्लांट. आता हे कॅरेक्टर्स एकत्रित करून आपण प्लांटच्या व्याख्या डेफिनेशन तयार करायचं. व्हॉट इज ॲक्च्युअली प्लांट. प्लांट्स आर युकॅरियोटिक, मल्टीसेल्युलर, ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम with cell wall, definite cell wall and chloroplast and showing the property movement. सर हे सगळं एकत्र जोडायचं, कुठं पण जोडायचं आहे. त्यातले महत्त्वाचे आधी जोडायचं आहे. सर नंतर ते कमी महत्त्व असलेले नंतर जोडायचं आहे. असं डेफिनेशन तयार करत असते. सर प्रत्येक वेळा आपण असं डेफिनेशन तयार करायचं आहे. सो व्हॉट इज अ प्लांट. प्लांट्स आर युकॅरियोटिक, मल्टीसेल्युलर, ऑटोट्रॉफिक ऑर्गॅनिझम विथ सेल वॉल and chloroplast and showing various type of the movement. हालचाल दाखवतो. ते लोकोमोशन दाखवत नाही. लोकोमोशन म्हणजे एका ठिकाणी असलेले दुसऱ्या ठिकाणी जाणे, त्याला आपण लोकोमोशन म्हणायचं आहे. फक्त हातपाय हलवणे त्याला आपण मूव्हमेंट म्हणायचं. एक प्लांट एका ठिकाणी असलेलं प्लांट दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकत नाही, पण त्याचे फांदी किंवा ते बाकीचं ट्रंक, बॉडी हे सगळं ते हालचाल करू शकते, म्हणून त्याला मूव्हमेंट दाखवणारा असं एक ग्रुप, त्या ग्रुपला आपण काय म्हणायचं, प्लांट म्हणायचं. ह्या प्लांटमध्ये एकूण 5 ग्रुप आहेत प्लांट्सचं क्लासिफिकेशन केलंय. 5 ग्रुपमध्ये क्लासमध्ये क्लासिफिकेशन केलेलं आहे. सो व्हॉट आर द 5 ग्रुप्स. एक टॅलोफाइटा. टॅलोफाइट प्लांटमध्ये येणार एक ग्रुप आहे. त्यामध्ये आल्गे येणार आहे. आल्गे, शेवाल किंवा आल्गे त्यामध्ये येणार आहे. टॅलोफाइटा. आणि दुसरे एक ग्रुप आहे ब्रायोफाइटा. हे सर्व 8वी 9वीमध्ये कुठंतरी झालं असेल टेक्निकल टर्म, ब्रायोफाइटा. आणि 3rd ग्रुप आहे टेरिडोफाइटा. टेरिडोफाइटा. आणि नेक्स्ट ग्रुप आहे जिम्नोस्पर्म. जिम्नोस्पर्म. आणि लास्ट ग्रुप आहे अँजिओस्पर्म. अँजिओस्पर्म. सो दिस आर द ग्रुप्स. हाऊ मेनी ग्रुप्स. 1 2 3 4 5 एकूण 5 ग्रुप आहे. सो प्लांट किंगडम इज डिवाइड्स इंटू 5 डिफरंट क्लासेस. दिस आर द टॅलोफाइटा, ब्रायोफाइटा, टेरिडोफाइटा, जिम्नोस्पर्म आणि अँजिओस्पर्म. हे एका प्रकारचं आता अलीकडचं क्लासिफिकेशन आहे. आपण ते प्लांटचं क्लासिफिकेशन अगदी सुरुवातीपासून ओल्ड डे पासून कसं क्लासिफिकेशन झालेलं आहे हे क्लासिफिकेशनचे थोडक्यात आधी बघणार आहे. नंतर आपण टॅलोफाइटाचे डिटेलमध्ये अभ्यास करणार आहे. ब्रायोफाइटाचे, टेरिडोफाइटा, जिम्नोस्पर्म, अँजिओस्पर्म हे नंतर अभ्यास करणार आहे. आधी आपण क्लासिफिकेशन, जनरल प्लांट क्लासिफिकेशन बघूया आपण. सो कसं क्लासिफिकेशन केलेलं आहे. सो क्लासिफिकेशन ऑफ द प्लांट. हे क्लासिफिकेशन संदर्भात थोडक्यात आपण बघायचं. हाऊ द प्लांट्स आर क्लासिफाईड. इन द ओल्डन डेज द क्लासिफिकेशन, देर आर 3 मेथड्स ऑफ द क्लासिफिकेशन. म्हणजे क्लासिफिकेशनचे टाईप. प्लांट क्लासिफिकेशन त्याचे टाईप एकूण 3 टाईप क्लासिफिकेशन आहे. सो व्हॉट आर द 3 टाईप्स ऑफ क्लासिफिकेशन. वन ऑफ द टाईप इज कॉल्ड आर्टिफिशियल सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन. आर्टिफिशियल सिस्टम.
सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन आणि दुसरं एक नॅचरल सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन, नॅचरल सिस्टम. आणि थर्ड सिस्टम आहे फायलोजेनेटिक सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन, फायलोजेनेटिक सिस्टम of classification. So these are the three types of the classification: artificial, natural system आणि phylogenetic system. हे तीन सिस्टम संदर्भात थोडक्यात अगदी शॉर्ट मध्ये आपण बघायचं. सो फर्स्ट आपण आर्टिफिशियल सिस्टमचे बघूया. आपण आर्टिफिशियल सिस्टम म्हणजे काय आहे, कोणी ते प्रपोज केलेले वगैरे. आर्टिफिशियल सिस्टम मीन्स फर्स्ट पॉइंट इट इज कन्सिडरिंग द मॉर्फोलॉजी, ग्रोस मॉर्फोलॉजी बघून क्लासिफिकेशन करणे. व्हॉट इज अ ग्रोस मॉर्फोलॉजी? ग्रोस मॉर्फोलॉजी म्हणजे सपोज एखादा प्लांट आपल्या समोर आहे, ते प्लांट किती उंची, त्याचं हाईट किती आहे, त्यामध्ये किती फ्लॉवर तयार होतो, किती ब्रांचेस आहे, त्याचं रूट कसं आहे, हे आपल्याला डोळ्याने बघू शकते. असं कॅरेक्टर्स बघून क्लासिफिकेशन करणे म्हणजे हे आर्टिफिशियल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन आहे. त्यामध्ये आपण काय काय घेणार आहे, एक कलर, ते प्लांटचा कलर काय आहे, ग्रीन आहे का, किंवा कुठल्याही प्रकारचे फ्लॉवर तयार करतो, आपल्या डोळ्याने ते दिसते, ते कॅरेक्टर्स आपल्याला दिसतात. कलर आणि नंबर म्हणजे किती ब्रांचेस आहे, रूटमध्ये किती सेकंडरी रूट आहे, टर्शरी रूट किती आहे, त्याचं कोटिलेडन किती आहे, हे सगळं म्हणजे ग्रोस आहे. आणि शेप, दुसरं एक शेप ऑफ लीफचं शेप कसा आहे, शेप ऑफ लीफ म्हणजे लीफ कसं आहे, त्याचं लीफ अरेंजमेंट, हे सगळं ग्रोस मॉर्फोलॉजी आहे. असं ग्रोस मॉर्फोलॉजी चा आधार घेऊन आपण क्लासिफिकेशन करणे, त्याला आपण आर्टिफिशियल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन म्हणायचं. तिथं इंटरनल स्ट्रक्चर, अनाटॉमी, फिजिओलॉजी, किंवा ते क्रोमोसोम किती आहे, किंवा त्याचं जीन्स कसं आहे, फायटोकेमिस्ट्री काय आहे, कुठले केमिकल त्यामध्ये आहे, हे काहीही बघणार नाही. कारण हे अनेक वर्ष 1600 शतकामध्ये झालेले हे क्लासिफिकेशन आहे, त्याला आपण आर्टिफिशियल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन म्हणतो आपण. ही आर्टिफिशियल सिस्टममध्ये लिनियस थिओफ्रॉस्टस म्हणून एक व्यक्ती, थिओफ्रॉस्टस. हा थिओफ्रॉस्टस ही इज द फादर ऑफ द बॉटनीचे पिता म्हणून ओळखते, फादर ऑफ बॉटनी म्हणून ओळखणारे एक व्यक्ती, हे सायंटिस्ट आहे असं काय म्हणता येत नाही, एक पुढारी, त्या पिरियडमध्ये असलेले एक पुढारी असं म्हणूया आपण. थिओफ्रॉस्टस थोडा सायंटिफिक आहे. हे थिओफ्रॉस्टस हॅबिटेट बघून क्लासिफिकेशन, प्लॅनचे हॅबिटेट आणि त्याचं हाईट बघून क्लासिफिकेशन केलेलं आहे. हॅबिटेट अँड हाईट बघून क्लासिफिकेशन केलं. कसं क्लासिफिकेशन केलं, प्लॅन्ट्स आर क्लासिफाईड इंटू हर्ब, श्रब अँड ट्री असं क्लासिफिकेशन केलेलं आहे. हर्ब, श्रब, ट्री असं क्लासिफिकेशन केलं थिओफ्रॉस्टस. अरिस्टॉटल सुद्धा ते क्लासिफिकेशन केलं होतं. हर्ब म्हणजे एकदम छोटी प्लांट आहे, किती एक तुळस तेवढं हाईट वाढणाऱ्या प्लांट त्याला हर्ब म्हणायचं. एक लिंबूचं झाडं तेवढं हाईट वाढणार त्याला श्रब म्हणायचं. आणि एकदम कॉकोनट किंवा मँगो ट्री त्याला आपण ट्री म्हणायचं. असं क्लासिफिकेशन हे थिओफ्रॉस्टसने केलं होतं. तर थिओफ्रॉस्टस प्रपोज्ड द अर्लिएस्ट इट इज द ग्रोस आर्टिफिशियल सिस्टम इज द अर्लिएस्ट मेथड ऑफ द क्लासिफिकेशन ऑफ द प्लांट्स. आणि थिओफ्रॉस्टस त्याचं ग्रोस मॉर्फोलॉजी, त्याच्या हाईट किती आहे, हॅबिटेट काय आहे, हे बघून त्यांनी क्लासिफिकेशन केले. प्लांटला हर्ब, श्रब आणि ट्री म्हणून क्लासिफिकेशन केलेलं आहे. आणि आर्टिफिशियलमध्ये येणारा दुसरे एक सायंटिस्ट आहे लिनियस इज द फादर ऑफ टॅक्सॉनॉमी, फादर ऑफ द क्लासिफिकेशन म्हणा किंवा फादर ऑफ द टॅक्सॉनॉमी म्हणून ओळखणारे सायंटिस्ट लिनियस थोडाफार सायंटिफिक आहे. थिओफ्रॉस्टस सुद्धा सायंटिफिक आहे सध्या. आणि अरिस्टॉटल त्याच्या आधी त्यांनी पण असं हर्ब, श्रब, ट्री क्लासिफिकेशन केलं होतं. अरिस्टॉटल हे सायंटिफिक नव्हते. ठीक आहे. लिनियस फादर ऑफ द टॅक्सॉनॉमी, त्यांनी क्लासिफिकेशन केलं. ग्रोस मॉर्फोलॉजी किंवा आर्टिफिशियल सिस्टमचे प्रपोज केलेले एक सायंटिस्ट आहे लिनियस. कसं क्लासिफिकेशन केलं आपल्याला माहिती आहे, प्लांटे आणि ॲनिमलिया. हे पाठीमागच्या क्लासमध्ये मी लेक्चरमध्ये एक्सप्लेन केलेलं आहे. प्लांटे आणि ॲनिमलिया असं त्यांनी क्लासिफिकेशन केलं होतं. चल, हे क्लासिफिकेशन करत असताना फक्त एक्सटर्नल मॉर्फोलॉजी किंवा ग्रोस मॉर्फोलॉजी तेवढं त्यांनी बघितलं होतं. म्हणून हे लिनियसचे क्लासिफिकेशन आपण स्वीकारू शकत नाही. त्यामध्ये अनेक प्रकारचे डिमेरिट आहे, अनेक प्रकारचे त्रुटी त्यामध्ये आहे. सो व्हॉट आर द डिमेरिट ऑफ द लिनियन क्लासिफिकेशन? हे लिनियसचे क्लासिफिकेशन का आपण स्वीकारत नाही, त्याच्यामध्ये असलेले डिमेरिट काय आहे, ते डिमेरिट संदर्भात अगदी शॉर्टमध्ये बघूया आपण. वन ऑफ द डिमेरिट ऑफ द लिनियन क्लासिफिकेशन. सो क्लासिफिकेशन, लिनियन क्लासिफिकेशनचे डिमेरिट ते बघूया आपण. लिनियन ग्रोस मॉर्फोलॉजी बघून आर्टिफिशियल सिस्टमचं क्लासिफिकेशन केलेलं आहे. डिमेरिट ऑफ लिनियन क्लासिफिकेशन और लिनियस क्लासिफिकेशन.
लिनियस क्लासिफिकेशनचे डीमेरिट, महत्त्वाचे पॉईंट आहे डीमेरिट. वन ऑफ द डीमेरिट त्यांनी फार कमी कॅरेक्टर्स बघून ते क्लासिफिकेशन केलेलं आहे. फॉर एक्झाम्पल प्लांट्स, जे हिरवा कलरमध्ये दिसते, स्वतःचे फोटो तयार करतो त्याला प्लांट म्हटले. जे हालचाल करतो किंवा एका ठिकाणी असलेल्या दुसऱ्या ठिकाणी म्हणजे लोकोमोशन करतो त्याला त्याने ॲनिमल म्हटलेलं आहे. असं क्लासिफिकेशन करत असताना क्लोज रिलेटेड स्पीशीज त्यांनी सेपरेशन नाही केले, ते सगळे एकत्रित एकामध्ये ठेवलेलं आहे. आपल्याला माहिती आहे प्लांटमध्ये फंगस येणार आहे आणि त्यामध्ये आल्गे येणार आहे, ब्रायोफायटा, टेरिडोफायटा, हे सगळं त्यांनी एका मुनिरा, हे सगळं एका याच्यामध्ये, प्रोटिस्टा हे सगळं एका ग्रुपमध्ये त्यांनी ठेवलेलं आहे. म्हणजे प्रोटिस्टा सेपरेशन करायला पाहिजे होते, मुनिरा बॅक्टेरिया सेपरेशन करायला पाहिजे होते, फंगसचं सेपरेशन केले पाहिजे, युग्लिनं सेपरेशन करायला पाहिजे, ते शक्य झालं नाही. कशामुळे? बिकॉज ग्रोस मॉर्फॉलॉजी. सो ग्रोस मॉर्फॉलॉजी वापरून क्लासिफिकेशन केल्यामुळे क्लोजली रिलेटेड स्पीशीज नॉट सेपरेटेड, क्लोजली रिलेटेड स्पीशीज नॉट सेपरेटेड, हे सेपरेशन करता आलं नाही. त्यामुळे हे क्लासिफिकेशन, टू किंगडम क्लासिफिकेशन प्रपोज्ड बाय लिनियस आपण वापरू शकत नाही. ठीक आहे. आता दुसरं एक पॉईंट आहे, डीमेरिट बघायला लागलं आहे. डीमेरिट असं आहे आणि त्यांनी क्लासिफिकेशन करत असताना सेक्शुअल कॅरेक्टर्स, सेक्शुअल अँड व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टर्स, हे दोन्ही कॅरेक्टरला इक्वल वेटेज दिलेलं आहे. व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टर्स, सेक्शुअल कॅरेक्टर्स म्हणजे अँड्रोइसियम आणि गायनोइसियम किंवा स्टेमन आणि एग किंवा असा कॅरेक्टर्स बघून त्यांनी क्लासिफिकेशन केलेलं आहे. हे दोन्हीला इक्वल वेटेज दिले, सेक्शुअल आणि व्हेजिटेटिव्ह दोन्हीला इक्वल वेटेज दिले, हे चुकीचं आहे. सेक्शुअल आणि व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टर गिवन इक्वल वेटेज दिलेलं आहे. हे इक्वल वेटेज दिल्यामुळे अडचण काय होतो, त्यातले जे व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टर आहेत, हे व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टर्स इज डिपेंडिंग अपॉन द नॅचरल कंडिशन. फॉर एक्झाम्पल एक प्लांट जास्त ऊन असलेल्या ठिकाणी ते वाढणार आहे, त्याची हाईट जास्त होतो. आणि एक प्लांट जर लाईट कमी असले, सावलीमध्ये एक मोठं झाड असेल ते सावलीमध्ये जर वाढत असेल तर त्याची हाईट वाढत नाही. म्हणजे हाईट ऑफ द प्लांट आपण एक कॅरेक्टर म्हणून धरू शकत नाही, कारण हाईट इज डिपेंडिंग अपॉन द एन्व्हायरमेंटल कंडिशन. एखादं प्लांटला खत पाणी वगैरे भरपूर दिले ते स्पीडनं वाढणार आहे, आणि एखादं प्लांटला खत आणि पाणी कमी जर दिले ते कमी स्पीडनं वाढणार आहे. सो व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टर आपण ग्रेड धरू शकत नाही. क्लासिफिकेशन करत असताना हे सेक्शुअल कॅरेक्टरला वेटेज जास्त द्यायला पाहिजे आणि व्हेजिटेटिव्ह कॅरेक्टरला वेटेज कमी द्यायला पाहिजे. पण दोन्हीला त्यांनी इक्वल वेटेज दिले, त्यामुळे हा सिस्टम आपण फॉलो करू शकत नाही. आता थर्ड पॉईंट आहे, त्यामध्ये त्यांनी फायलोजेनेटिक रिलेशन नाही बघितलंय. सर फायलोजेनेटिक रिलेशन वापरायला पाहिजे होते. फायलोजेनेटिक रिलेशन नॉट अप्लाइड, नॉट युज्ड. फायलोजेनेटिक रिलेशन नाही वापरलंय. फायलोजेनेटिक रिलेशन वापरले नसल्यामुळे हे क्लासिफिकेशन चुकीचं क्लासिफिकेशन होणार आहे. त्यांनी फक्त एक्सटर्नल रिलेशन त्यांनी बघून, एक्सटर्नल कॅरेक्टर्स बघून क्लासिफिकेशन केलेलं आहे. सो दिस आर द सम ऑफ द डीमेरिट ऑफ द लिनियन क्लासिफिकेशन. त्यामुळे काय होतं, लिनियसचं क्लासिफिकेशन आपण वापरू शकत नाही, ते आपण बाजूला ठेवायला पाहिजे. त्यामुळे अनेक वर्षानंतर नवीन एक सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन तयार झाले, त्याला आपण काय म्हणायचं, नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन म्हणायचं. आता आपण बघूया नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन काय आहे. नंबर 2, नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन. नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन. नॅचरल सिस्टम क्लासिफिकेशनमध्ये आपण मेनी कॅरेक्टर्स, अनेक कॅरेक्टर बघणार आहे. मेनी कॅरेक्टर्स, सर्व कॅरेक्टर्स एकत्र घेणार आहे. जेवढं कॅरेक्टर्स अवेलेबल आहे हे सर्व कॅरेक्टर्स बघून आपण क्लासिफिकेशन करणार आहे. मग त्यामध्ये काय काय येणार आहे, त्यामध्ये एक्सटर्नल कॅरेक्टर्स येणारच आहे. ग्रोस मॉर्फॉलॉजी म्हणतो ना आपण, एक्सटर्नल कॅरेक्टर्स येणारच आहे. त्यामध्ये इंटरनल कॅरेक्टर्स, आत काय काय आहे, सेल कसं असते, इंटरनल कॅरेक्टर्स येणार आहे. त्यामध्ये अनाटॉमी येणार आहे, आणि त्यामध्ये जीन्स येणार आहे, जीन्स डिफरंट किंवा DNA येणार आहे. आणि त्यामध्ये सायटोकेमिस्ट्री येणार आहे, त्यामध्ये फायटोकेमिस्ट्री येणार आहे, फायटोकेमिस्ट्री. सर हे सर्व जेवढं कॅरेक्टर्स अवेलेबल आहे हे सर्व कॅरेक्टर्स बघून क्लासिफिकेशन करणे म्हणजे हे नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन आहे. त्यात हजारो कॅरेक्टर्स, एखादं प्लॅन आपण घेतले त्यामध्ये हजारो कॅरेक्टर्स आपल्याला बघायला मिळणार आहे. जेवढं कॅरेक्टर्स गोळा करता येते सर्व कॅरेक्टर्स एकत्र गोळा करून एखादा प्लांट किंवा ॲनिमल किंवा आपण इथं प्लांट एक्सप्लेन करतो, प्लांटला क्लासिफिकेशन करणे, त्याला आपण काय म्हणायचं, नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन म्हणायचं. हे नॅचरल सिस्टम क्लासिफिकेशन केलेले सायंटिस्ट
दॅट इज अ बेंथम अँड हुकर्स. बेंथम अँड हुकर हे दोन सायंटिस्ट आहेत. बेंथम अँड हुकर, जॉर्ज बेंथम आणि जॉन डाल्टन हुकर. जॉर्ज बेंथम अँड जॉन डाल्टन हुकर हे दोन सायंटिस्ट आहेत. जॉर्ज बेंथम, कॉमनली नॉन एज द बेंथम अँड हुकर हे दोन सायंटिस्ट आहेत. त्यामध्ये नॅचरल सिस्टममध्ये सर्वात जास्त काम केलेले सायंटिस्ट आहे. बेंथम अँड हुकर क्लासिफाईड ऑर्गॅनिझम्स अकॉर्डिंग टू द नॅचरल सिस्टम. वाय इट इज नॅचरल? बिकॉज अनेक कॅरेक्टर्स, जेवढे कॅरेक्टर्स अवेलेबल आहेत हे सर्व कॅरेक्टर्स बघून त्यांनी क्लासिफिकेशन केलेलं आहे. सो इट इज नॉन एज द नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन. आणि सध्या हे बेंथम अँड हुकरचं क्लासिफिकेशन हर्बेरियममध्ये वापरतात. हर्बेरियममध्ये हर्बेरियन शीट आहे. हे हर्बेरियन शीट अरेंजमेंट करण्यासाठी बेंथम अँड हुकरचं क्लासिफिकेशन सिस्टम वापरतात. त्यांनी नियर अबाउट 202 फॅमिली तयार केले. प्लांटचं फॅमिली आहे 202 फॅमिली तयार केले, प्रपोज केलेलं आहे बेंथम अँड हुकर्स बाय द नॅचरल पद्धत. म्हणजे अनेक कॅरेक्टर्स एकत्र, जेवढे कॅरेक्टर्स मिळेल जेवढे कॅरेक्टर्स एकत्रित करून 202 फॅमिलीचे प्रपोज त्यांनी केलेलं आहे. आणि सध्या हर्बेरियम अरेंजमेंटसाठी बेंथम अँड हुकरचं क्लासिफिकेशन वापरतो. अदर सायंटिस्ट हू पार्टिसिपेटेड इन द नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन इज द जॉन रे म्हणून एक सायंटिस्ट आहे. John Ray and also this one John Ray, Bentham and Huckers and other scientist. John Ray त्यातले एक महत्त्वाचे सायंटिस्ट आहे. and another scientist is the APD कंट्रोल म्हणून दुसरे एक सायंटिस्ट आहे. कंट्रोल एक सायंटिस्ट आहे. आणि जेसुयन म्हणून दुसरे काही सायंटिस्ट आहे. जेसुयन सध्या ALD जेसुये हे सायंटिस्ट आहे. याला प्रपोज केलेले म्हणजे नॅचरल सिस्टम क्लासिफिकेशनला सपोर्ट दिलेले इतर सायंटिस्ट आहे. ओके, सो दॅट इज द नॅचरल सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन. याचं एक डिमेरिट आहे. या नॅचरल सिस्टमचं पण एक डिमेरिट आहे. व्हॉट इज द डिमेरिट? द डिमेरिट त्यांनी फायलोजेनीचे विचार नाही केले. विचार केला नाही. लिनियन क्लासिफिकेशनमध्ये सुद्धा फायलोजेनीचे विचार नाही केले, पण अनेक त्रुटी त्यामध्ये आहे. आणि या क्लासिफिकेशनचे एकच फॉल्ट आहे, फायलोजेनीचे विचार नाही केले. ठीक आहे. आता पुढचं सिस्टम क्लासिफिकेशन हे फायलोजेनी विचार नसणार आहे. त्यामुळे थर्ड क्लासिफिकेशन सिस्टम इज नॉन एज द फायलोजेनेटिक सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन. फायलोजेनेटिक सिस्टम ऑफ क्लासिफिकेशन. थर्ड सिस्टम फायलोजेनेटिक सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन. सरळ आहे ते आता फायलोजेनी विचार केले. याचा अर्थ आधी वापरलेले ग्रोस मॉर्फॉलॉजी वापरणार आहे. नॅचरल सिस्टममध्ये असलेले सर्व कॅरेक्टर्स एकत्रित घेणार आहे. फक्त एकच पॉईंट वाढवलेले, दॅट इज द फायलोजेनी. म्हणजे नॅचरल सिस्टम जे आहे फायलोजेनेटिक क्लासिफिकेशन नॅचरल जे आहे त्यात एक पॉईंट वाढवले, फायलोजेनेटिक सिस्टम. व्हॉट इज ॲक्च्युअली फायलोजेनी? फायलोजेनी मीन्स आहे एव्होल्युशनरी हिस्टरी इज नॉन एज द फायलोजेनी. हे व्याख्या दिलेले सायंटिस्ट आहे लिनियस हा व्याख्या त्यांनी दिलेलं आहे. लिनियस फायलोजेनी मीन्स एव्होल्युशनरी हिस्टरी ऑफ एन ऑर्गॅनिझम. म्हणजे एक ऑर्गॅनिझम कुठून आलेलं आहे, सर ते सुरुवात काय आहे, त्यातून पुन्हा एका सिंगल सेल ऑर्गॅनिझम, त्यातून मल्टीसेल्युलरमधून पुन्हा फोटोसिंथेसिस करणारे, त्यातून पुन्हा ॲनिमल तयार झाले. असं त्याच्या हिस्टरी त्याला म्हणायचं आहे एव्होल्युशनरी हिस्टरी. हे एव्होल्युशनरी हिस्टरीला म्हणायचं फायलोजेनी. हा फायलोजेनीचं डेफिनेशन म्हणजे एव्होल्युशनरी हिस्टरी ऑफ एन ऑर्गॅनिझम इज कॉल्ड फायलोजेनी. हे डेफिनेशन दिलेलं सायंटिस्ट आहे लिनियस. आणि त्यानंतर हेयकल म्हणून दुसरे एक सायंटिस्ट आहे. हे हेयकल काय केले, हेयकल कन्सेप्ट दिलेले. हेयकल गिवन द कन्सेप्ट ऑफ द फायलोजेनेटिक सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन. त्याचं कन्सेप्ट दिलेलं हेयकल. आणि त्यानंतर डार्विन इज द फादर ऑफ द एव्होल्युशन. डार्विन काय केलं आहे, डार्विन या फायलोजेनेटिक क्लासिफिकेशनची संपूर्ण माहिती जे डिटेलमध्ये त्याची माहिती दिलेलं सायंटिस्ट आहे डार्विन. ओरिजिनो स्पीशीज म्हणून एक पुस्तक आहे. ते ओरिजिनो स्पीशीज
असं एक पुस्तक लिहिलेलं आहे. या पुस्तकामध्ये त्यांनी डार्विन हे संपूर्ण माहिती म्हणजे फायलोजेनी काय आहे, फायलोजेनी क्लासिफिकेशनला कसं मदत करणार आहे, त्याचा फायदा काय आहे, सर्व डिटेल डार्विन ओरिजिनल स्पीशीजमध्ये लिहून ठेवलेलं आहे. ठीक आहे. आणि हे फायलोजेनेटिक सिस्टम ऑफ क्लासिफिकेशनचे प्रपोज केलेले काही सायंटिस्टचं नाव मी देतो. त्यातले एक सायंटिस्ट आहे एक्लर म्हणून एक सायंटिस्ट आहे, एक्लर. आणि एंगलर म्हणून दुसरे एक सायंटिस्ट आहे, एंगलर. आणि प्रांडल म्हणून दुसरे एक सायंटिस्ट आहे. ठीक आहे. आणि टिप्पो, ओस्वाल्ड टिप्पो म्हणून दुसरे एक सायंटिस्ट आहे. आणि तख्तजन म्हणून एक सायंटिस्ट आहे, तख्तजन. हे सर्व सायंटिस्ट आहे हे एव्होल्युशनमध्ये किंवा क्लासिफिकेशनमध्ये सर्वात नाम कमवलेले सायंटिस्ट आहे. एक्लर हे एंगलर स्पेलिंगमध्ये कन्फ्युशन, एक्लर आणि एंगलर. प्रांटल PRANTL, प्रांटल, ओस्वाल्ड टिप्पो आणि तख्तजन हे सर्व हे फायलोजेनेटिक सिस्टममध्ये भाग घेतलेले किंवा क्लासिफिकेशनला मदत केलेले, प्रपोज केलेले सायंटिस्ट आहे. सर त्यामुळे हे फायलोजेनेटिक सिस्टम हे आता फायनल सिस्टम म्हणून ते ग्रेड धरायला पाहिजे. आणि असं एक महत्त्वाचे पॉईंट आहे, एखादा टॅक्सा आपण पाठीमागे अभ्यास केलेलं टॅक्सा, हे टॅक्सामध्ये येणारे सर्व ऑर्गॅनिसम्स अकॉर्डिंग टू द फायलोजेनी. फायलोजेनी आपण अप्लाय केलं आहे, फायलोजेनीचे मिनिंग बघितलं आहे, एक टॅक्सामध्ये अनेक ऑर्गॅनिझम येणार आहे. हे सर्व ऑर्गॅनिझम्स एक ॲन्सेस्टरपासून तयार झालेलं आहे असं लक्षात येते आपल्याला. ॲन्सेस्टर लक्षात येते म्हटलं तर हे फायलोजेनेटिक सिस्टम ऑफ द क्लासिफिकेशन प्रपोजिंग दॅट ऑल द ऑर्गॅनिझम्स बिलॉंग टू द वन टॅक्सा हॅव्हिंग द कॉमन ॲन्सेस्टर. ॲन्सेस्टर म्हणजे काय, पूर्वज. एका पूर्वजपासून हे एक टॅक्सामध्ये असलेले सर्व ऑर्गॅनिझम्स तयार झालेलं आहे. आणि असं जर कन्सिडर केले आपण याच्या फायलोजेनी एक पर्टिक्युलर ग्राफमध्ये अरेंजमध्ये केल्यानंतर आपले एक ग्राफ असं मिळणार आहे, एक डायग्राम असं मिळणार आहे. सपोज दिस इज द फर्स्ट ऑर्गॅनिझम, त्यामधून 2 तयार झाले. आणि पुणे इथं कॉमन, त्यामधून पुन्हा 3 किंवा 4 तयार झाले. यामधून पुन्हा एक 3-4 असं तयार झाले. यामधून पुन्हा 2 तयार झाले. असं एक चार्ट मिळणार आपल्याला, चार्ट. दिस इज द फायलोजेनी. असं जर बघितलं सपोज इथं 1 2 3 4 5 6 आणि इथं एक 8 9 असं ऑर्गॅनिझम, हे सर्व ऑर्गॅनिझम एका टॅक्सामध्ये आहे. आणि याचे पूर्वज कोण आहे असं म्हटलं तर एक इथं आपण मागे जर आले इथे येणार, इथंपर्यंत येणार. दिस इज द ॲन्सेस्टर. सो ऑल द ऑर्गॅनिझम्स बिलॉंग टू द वन टॅक्सा इज नोन एज द बिलॉंग टू द सेम ॲन्सेस्टर. इट हॅव्हिंग सेम ॲन्सेस्टर. ऑल द ऑर्गॅनिझम्स बिलॉंग टू वन टॅक्सा हॅव्हिंग द कॉमन ॲन्सेस्टर असं आपल्याला येते. असं आपण एक डायग्राम, एक ट्री डायग्राम, फायलोजेनेटिक ट्री. इट इज नोन एज द फायलोजेनेटिक ट्री और इट इज नोन एज द ठीक आहे, फायलोजेनेटिक ट्री. जेनेटिक ट्री. दिस फायलोजेनेटिक ट्री इज नोन एज द क्लॅडोग्राम. त्याला क्लॅडोग्राम म्हणायचं, क्लॅडोग्राम. सो व्हॉट इज अ क्लॅडोग्राम असा प्रश्न विचारलाय. एक द फायलोजेनेटिक ट्री ऑफ ए पर्टिक्युलर ग्रुप ऑफ ऑर्गॅनिझम इज नोन एज अ क्लॅडोग्राम. हा टेक्निकल वर्ड आहे क्लॅडोग्राम. ओके. सो दॅट इज द 3 टाईप ऑफ द क्लासिफिकेशन. दॅट इज द आर्टिफिशियल क्लासिफिकेशन, एकदम अर्ली क्लासिफिकेशन, आर्टिफिशियल क्लासिफिकेशन. त्यानंतर नॅचरल क्लासिफिकेशन आले. हे आर्टिफिशियल क्लासिफिकेशनमध्ये लिनियस प्रपोज केलेलं आहे. लिनियस त्यातले महत्त्वाचे एक व्यक्ती आहे आर्टिफिशियल क्लासिफिकेशनमध्ये. त्यांचे आर्टिफिशियल क्लासिफिकेशन त्यांनी जेनिरा प्लांटारम म्हणून एक पुस्तक आहे, जेनिरा प्लांटारम. हे लिनियस त्या पुस्तकामध्ये पब्लिश केलं, जेनिरा प्लांटारम. हे पुस्तकाचं नाव आहे, एक मॅगझिन आहे प्लांटारम. हे जेनिरा प्लांटारममध्ये लिनियस त्याचं क्लासिफिकेशनचे सिस्टम, हे 2 किंगडम क्लासिफिकेशन असेल किंवा आर्टिफिशियल क्लासिफिकेशन, त्याचे डिटेल हे जेनिरा प्लांटारमध्ये पब्लिश केलेलं आहे. आणि लिनियस ॲक्च्युली 24 ग्रुप क्लासेस, 24 क्लास ऑफ द प्लांट प्रपोज केलेला आहे. 24. हे 24मध्ये 23 प्लांट्स फ्लॉवरिंग प्लांट होते, फ्लॉवरिंग प्लांट. आणि त्यातले एक प्लांट शेवटचे नॉन फ्लॉवरिंग. 23 प्लांट्स हे नॉन फ्लॉवरिंग प्लांट होतात, नॉन फ्लॉवरिंग. आणि शेवटचे एक ग्रुप दॅट इज अ फ्लॉवरिंग प्लांट. असं ते लिनियस त्यावेळेला ते प्रपोज केलेलं आहे. अजून क्लासिफिकेशनमध्ये भरपूर फायलोजेनी असेल किंवा नॅचरल किंवा आर्टिफिशियल असेल. आपण एखादं पुस्तक जर ते रेफरन्स पुस्तक जर बघितलं आणि एक पॉईंट आपल्याला बघायला मिळणार आहे. आता इथं जे एक्सप्लेन केलेलं आहे हे सुद्धा NCERT पुस्तकाच्या बाहेर गेलेलं आहे.
सर म्हणजे NCERT पुस्तकाच्या थोडं बाहेर जाऊन हे टॉपिक आपण अभ्यास करावा लागणार आहे. हे संपूर्ण टॉपिक आहे. टॉपिक नंबर 3 किंगडम प्लांट आहे. नुसतं NCERT बघून आपण नीटमध्ये जाऊ शकत नाही. NCERTचे पलीकडे जाऊन जरा शिकवावं लागणार आहे. त्या पद्धतीने तुम्हाला मी शिकवतो, त्या पद्धतीने मी नोट्स देतो. ठीक आहे. सो दॅट इज द डिफरंट टाईप ऑफ द क्लासिफिकेशन. आर्टिफिशियल क्लासिफिकेशन, नॅचरल क्लासिफिकेशन अँड फायलोजेनेटिक क्लासिफिकेशन. आता आपण बघणार आहे हे क्लासिफिकेशनचं जे पुन्हा डिफरंट टाईप्स म्हणजे फायलोजेनीमध्ये. आता फायलोजेनी सर्वांनी ॲक्सेप्ट केलेलं आहे. सध्या ब्रांचेस ऑफ द टॅक्सॉनॉमी असं एक छोटे पार्ट आहे. ब्रांचेस ऑफ टॅक्सॉनॉमी. व्हॉट आर द डिफरंट ब्रांचेस ऑफ टॅक्सॉनॉमी? टॅक्सॉनॉमी हे सर्व फायलोजेनेटिक सिस्टममध्ये येणार आहे. सर इथून पुढे आपण फायलोजेनेटिक सिस्टम वापरून प्लांट्स आणि ॲनिमल्सचं सुद्धा क्लासिफिकेशन करणार आहे. आता टॅक्सॉनॉमीचे काही महत्त्वाचे ब्रांच बघूया आपण. त्यातले एक ब्रांच आहे न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी म्हणून एक टॅक्सॉनॉमी आहे. न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी. सो व्हॉट इज न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी? न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी is also known as the taximetric taxonomy. So it is also known as or it is known as the phonetic taxonomy. Phonetic taxonomy, or it is known as a taximetric taxonomy. Taximetric taxonomy. So numerical taxonomy जे आहे त्याला दुसरं नाव दिलेलं आहे phonetic taxonomy, taximetric taxonomy. It is also known as the Adansonian taxonomy. Adansonian taxonomy. हे सर्व एकच आहे, लक्षात ठेवायचं. नीटमध्ये असं शब्द टाकून ते प्रश्न विचारणार आहे. फेनेटिक टॅक्सॉनॉमीला दुसरं नाव काय आहे? अडॅन्सोनियन टॅक्सॉनॉमी कुठल्या प्रकारच्या टॅक्सॉनॉमीला अडॅन्सोनियन टॅक्सॉनॉमी म्हणायचं? असं ते डिफरंट शब्द टाकून आपल्याला फिरून प्रश्न विचारतात. अप्लिकेबल लेवलमध्ये प्रश्न जाणार आहे. सो व्हॉट इज ॲक्च्युली न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी? न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी म्हणजे इथं कम्प्युटरचा वापर होतो. सर कम्प्युटर वापर करून प्रत्येक कॅरेक्टर्स, आधी आपण कॅरेक्टर्सचा गोळा करणार आहे. किती कॅरेक्टर गोळा करणार आहे त्याला काही मर्यादा नाही. एका प्लांटमध्ये जेवढं कॅरेक्टर्स आहे हे सर्व कॅरेक्टर्स आपण एकत्र गोळा करून प्रत्येक कॅरेक्टरला आपण नंबर देणार आहे. सर नंबर देणार म्हणजे न्यूमरिकल, म्हणून त्याला न्यूमरिकल म्हणलेलं आहे. सर डाटा, असं डाटा गोळा करतो. हे डाटा आपण काय करणार आहे? कम्प्युटरमध्ये फीडिंग करतो. कम्प्युटरमध्ये फीडिंग केल्यानंतर कम्प्युटर आपल्याला सांगणार आहे कॅरेक्टर्स असं आयसोलेशन किंवा त्याचं ॲनालायझिंग करून त्यांनी आपल्याला सांगणार आहे हे प्लांट अमुक फॅमिलीमध्ये अमुक क्लासमध्ये ठेवा, असं ते देणार. असं क्लासिफिकेशन सिस्टम आहे, हे न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी म्हणतो आपण. सो अनेक कॅरेक्टर्स, प्रत्येक कॅरेक्टरला आपण इंडेक्स देणार आहे आणि कम्प्युटरमध्ये फीडिंग करून कम्प्युटर वापरून ॲनालायझिंग करून क्लासिफिकेशन करणे, त्याला आपण न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी म्हणायचं. आता दुसरी एक टॅक्सॉनॉमी आहे सायटो टॅक्सॉनॉमी. इट इज कॉल्ड सायटो टॅक्सॉनॉमी. Cytotaxonomy, or it is known as a karyotaxonomy. Karyotaxonomy. What is a cytotaxonomy? Cyto means a cell. सेलमध्ये जे स्ट्रक्चर आहे म्हणजे त्यात न्यूक्लियस आहे, त्यात DNA आहे. सर असं DNAचे सिक्वेन्स, RNA हे सर्व बघून आपण क्रोमोसोम DNA येणार आहे, DNA सिक्वेन्स येणार आहे, क्रोमोसोम येणार आहे. हे सगळं बघून सायटोलॉजी बघून क्लासिफिकेशन करणे. कार्यो मीन्स न्यूक्लियस बघून क्लासिफिकेशन करणे म्हणजे हे सायटोटॅक्सॉनॉमी आहे. तसं दुसरं एक टॅक्सॉनॉमी आहे कीमोटॅक्सॉनॉमी. कीमोटॅक्सॉनॉमी मीन्स केमिकल्स, एखाद्या सेलमध्ये असलेले केमिकलचा वापर करून आपण टॅक्सॉनॉमी करतो, क्लासिफिकेशन करतो. फॉर एक्झाम्पल कढीपत्ता, हे कढीपत्तामध्ये त्याला वास देणारे काही केमिकल आहे, ते केमिकलचं त्या फॅमिलीमध्ये दिसणार, दुसरं कुठल्या फॅमिलीमध्ये दिसत नाही. सर आणि ते बघून क्लासिफिकेशन करणं आहे. किंवा एखाद्या प्लांटमध्ये फॉर एक्झाम्पल लॅटेक्स आहे. लॅटेक्स म्हणजे मिल्क, दुधासारखं असणार आहे. लॅटेक्स म्हणजे प्लांट, रबर प्लांट, त्याला रबर प्लांट म्हणतो. ते लॅटेक्स देणारे युफोर्बिएसी फॅमिली. असं पर्टिक्युलर केमिकल्स बघून आपण क्लासिफिकेशन करणं आहे. फॉर एक्झाम्पल सदाफुलीचे फेबियस एक पर्टिक्युलर फॅमिली आहे. त्या फॅमिलीमध्ये पेक्युलॅरिटी त्यामध्ये एक पर्टिक्युलर केमिकल आहे, विनिक्रिस्टिन केमिकल आहे. आपण त्याला BP पेशंटसाठी वगैरे देतो. असं पर्टिक्युलर केमिकल्स बघून किंवा केमिकल बघून क्लासिफिकेशन करणे म्हणजे काय आहे? कीमोटॅक्सॉनॉमी. सो दिस आर द 3 डिफरंट टाईप ऑफ द टॅक्सॉनॉमी. न्यूमरिकल टॅक्सॉनॉमी, सायटोटॅक्सॉनॉमी आणि कीमोटॅक्सॉनॉमी. अजून एक टॅक्सॉनॉमी एक पार्ट आहे, दॅट इज बार कोडिंग म्हणून एक आहे. बार कोडिंग हे ॲक्च्युली 11वीच्या पुस्तकात दिलेलं आहे. बार कोडिंग. सो व्हॉट इज ॲक्च्युली बार कोडिंग? बार कोडिंग मीन्स DNA काढायचं आणि DNA काढून त्याचे सिक्वेन्स बाजूला काढून त्याचे बारकोड तयार करणे. बारकोड, हे बारकोड पुन्हा बारकोड लायब्ररी आहे. सर बारकोड लायब्ररी, हे बारकोड लायब्ररीमध्ये
बारकोड लायब्ररी. बारकोड लायब्ररीमध्ये जाऊन त्याच्या कंपॅरिझन करायचं. लायब्ररीमध्ये जाऊन कंपॅरिझन करायचं. म्हणजे बारकोड म्हणजे काय आहे, DNA सिक्वेन्स वापरून असं बारकोड तयार करतो, असं बारकोड असं ना तयार करतो. हे बारकोड लायब्ररीमध्ये जाऊन त्याचं कंपॅरिझन करून आपण जे क्लासिफिकेशन करतो त्याला आपण बारकोडिंग क्लासिफिकेशन म्हणतो आपण. आणि बारकोड किती मिनटं, बारकोडिंग क्लासिफिकेशन म्हणतो आपण. हे बारकोडिंगचं फायदा पण आहे. सो व्हॉट आर द सिग्निफिकन्स ऑफ द बारकोडिंग क्लासिफिकेशन हे बघायचं. बारकोडिंग ॲक्च्युली ते NCERT मध्ये नाहीच नाही. हे स्टेट बोर्ड पुस्तकामध्ये त्यांनी बारकोडिंगचं मेन्शन केलेलं आहे. सिग्निफिकन्स ऑफ द बारकोडिंग. सो व्हॉट इज ॲक्च्युली सिग्निफिकन्स ऑफ बारकोडिंग सिस्टम. म्हणजे टॅक्सॉनॉमीसाठी बारकोडिंग, पुस्तकाचे बारकोडिंग ते वेगळं आहे. ते आपण स्कॅनिंग केल्यानंतर आपल्याला ते पुस्तक कुठून पब्लिश केलेलं, कोणी पब्लिश केलेलं ते डिटेलमध्ये आपल्याला मिळणार आहे. तसं इथं DNA बारकोड तयार करायचं आहे. मग DNA बारकोड तयार करण्यासाठी आपण 2 गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. एक DNA कलेक्शन ऑफ द DNA कलेक्ट करून आणायला लागणार आहे. सर कलेक्टिंग द कलेक्शन ऑफ द DNA कुठून, एखादा प्लॅनचं ते लीफ किंवा रूट किंवा पॉलन ग्रेन्स कुठनं पण आपल्याला ते बारकोड किंवा DNA कलेक्शन करू शकतात. कलेक्शन केल्यानंतर पुन्हा हे बारकोड तयार करणार. बारकोड तयार करून बारकोड प्रिपरेशन केल्यानंतर पुन्हा काय करणार आपण, लायब्ररीमध्ये जाऊन हे बारकोड कंपेअरिंग द बारकोड इन द लायब्ररीमध्ये जाऊन आपण बारकोडचं कंपॅरिझन करणार आहे. हे 2 गोष्टी करावं लागणार आहे. त्याचा फायदा, त्याचा सिग्निफिकन्स काय आहे, व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ दिस बारकोडिंग. त्याची एक इम्पॉर्टन्स म्हणजे वी कॅन गिव्ह प्रोटेक्शन टू द, हे बारकोडिंग वापरून आपण प्रोटेक्टिंग द वाईल्ड ऑर्गॅनिझम्स किंवा एनडेंजर्ड ऑर्गॅनिझमचे प्रोटेक्शन करू शकते आपण. प्रोटेक्शन करू शकतात. सर हे बारकोडिंगचे एक फायदा आहे. कसं ते एंडेंजर्ड ऑर्गॅनिझमचे प्रोटेक्शन करतो बारकोडिंग वापरून हे डिटेलमध्ये आपल्याला काय नकोच आहे. पण एंडेंजर्ड ऑर्गॅनिझम आहे, एलिफंट किंवा हे मोर किंवा टायगर, असं ऑर्गॅनिझमचे प्रोटेक्शन आपण हे बारकोडिंग वापरून करता येते. दुसरे एक प्रिझर्विंग बायोरिसोर्सेस आपण प्रिझर्व करू शकते. बायोरिसोर्सेस म्हणजे निसर्गामधून आपल्याला काय काय मिळतं, काही प्रोडक्ट, काही अतिशय महत्त्वाचं काही मेडिसिनल प्लांट आहे. हे मेडिसिनल प्लांटमधून मेडिसिन मिळतात. बायोरिसोर्सेस असं अनेक बायोरिसोर्सेस आहे, त्याचं आपण प्रिझर्विंग करू शकता. जीन्स काढायचे, हे जीन्स किंवा DNA काढायचे, DNAचे सिक्वेन्स आपण प्रिझर्विंग करून बायोरिसोर्सेसचे प्रिझर्वेशन आपण करू शकतात. आता दुसरं एक पेस्ट स्टडी ऑफ द पेस्टमुळे ते फार्मर्सला त्रास होतो. ॲग्रिकल्चर फील्डमध्ये पेस्ट, कुठलं ॲनिमल पेस्ट आहे, कुठलं ॲनिमल पेस्ट नाही, हे आयडेंटिफिकेशन करून आपण ॲग्रिकल्चरमध्ये फार्मर्सला आपण मदत करू शकते बारकोडिंग वापरून. आता 4th आहे हेल्थ प्रॉडक्ट. आणि एक हेल्थ प्रॉडक्ट निसर्गामधून आपल्या प्लांटमधून मिळणार आहे. हे हेल्थ प्रॉडक्टचे ऑथेंटिकेशन म्हणजे ते कितीपर्यंत आपल्याला वापरता येते, हे वापरल्यानंतर एखादा माणसाला दुसरं काहीतरी रोग येणार आहे का, पण हे हेल्थ प्रॉडक्टमुळे आपलं हेल्थ किती चांगला होतो असं डिटेलमध्ये अभ्यास करण्यासाठी हे हेल्थ प्रॉडक्टचं ऑथेंटिकेशन केले पाहिजे, त्याची चाचणी केली पाहिजे. त्यासाठी आपण हे बारकोडचा वापर करतो. ठीक आहे. सो दिस आर द ऑथेंटिकेशन. आणि मेडिसिनल प्लांट, डिफरंट मेडिसिनल प्लांटचा अभ्यास करतो आपण. मेडिसिनल प्लांटचा अभ्यास करण्यासाठी सुद्धा हे बारकोडचा वापर करू शकते. सो दिस आर द सिग्निफिकन्स ऑफ द बारकोडिंग सिस्टम. बारकोडिंग आपल्याला NCERT पुस्तकामध्ये नाही दिलेलं आहे, पण स्टेट बोर्ड पुस्तकामध्ये याची माहिती दिलेलं आहे. सो दिस इज द ब्रांचेस ऑफ द टॅक्सॉनॉमी आणि बारकोडिंग सिस्टम. आता आपण बघायचं आहे प्लांट्स आर क्लासिफाईड इंटू, मगाशी आपण म्हटले 5 ग्रुपमध्ये क्लासिफिकेशन केलेलं आहे. सर आता त्याच्या क्लासिफिकेशनचे एक स्केलेटन बघूया आपण. प्लांट आपल्याकडं संपूर्ण प्लांट, किती प्लांट्स निसर्गामध्ये आहे 1.7 मिलियनमध्ये नियर अबाउट 0.5 मिलियन हे प्लांट्स आहे. त्याचं क्लासिफिकेशन, ऑल द प्लांट्स आर क्लासिफाईड इंटू 2 ग्रुप्स. सो व्हॉट आर द 2 ग्रुप. एक क्रिप्टोगॅमस म्हणतो आपण, क्रिप्टोगॅमस
क्रिप्टोगॅमस. दुसरे एक ग्रुप आहे त्याला आपण पॅनरोगॅमस म्हणायचं आहे. क्रिप्टोगॅमस अँड पॅनरोगॅमस असं 2 ग्रुप आहे. त्याला क्रिप्टोगॅमस म्हणजे फ्लवर न करणारे प्लांट, फ्लॉवर कधी येणार नाही, आणि जे फ्लॉवरिंग देतो, फ्लॉवर होणारे प्लांट त्याला पण पॅनरोगॅमस म्हणायचं. फ्लॉवरिंग प्लांट आणि नॉन फ्लॉवरिंग प्लांट. क्रिप्टोगॅमसला पुन्हा 2 ग्रुपमध्ये डिवाइड केलेलं आहे. दॅट इज ए नॉन वॅस्क्युलर प्लांट. नॉन वॅस्क्युलर म्हणजे जायलम फ्लोएम वगैरे काही नसते त्यात, त्याला नॉन वॅस्क्युलर. आणि दुसरं आहे वॅस्क्युलर क्रिप्टोगॅमस. असं 2 ग्रुप केलेलं आहे. हे नॉन वॅस्क्युलरमध्ये पुन्हा 2 ग्रुप आहे. दॅट इज नॉन एज ए थॅलोफाइटा अँड ब्रायोफाइटा. हे थॅलोफाइटामध्ये आल्गे येणार आहे, आल्गे ग्रुप. सो इट इज आल्गे आणि ब्रायोफाइटा. आणि वॅस्क्युलर क्रिप्टोगॅमसमध्ये एकच ग्रुप येणार आहे. दॅट इज द टेरिडोफाइटा. सध्या. आणि पॅनरोगॅमसमध्ये ऑल द प्लांट्स आर द वॅस्क्युलर. सर्व प्लांट वॅस्क्युलर प्लांट आहे. इथून पुढे वॅस्क्युलर प्लांट सुरुवात झाले. हे टेरिडोफाइटामधून पॅनरोगॅमस तयार झालेला आहे. आणि तिथं पुन्हा 2 टाईप आहे. दॅट इज कॉल्ड अँजिओस्पर्म्स. अँजिओस्पर्म अँड जिम्नोस्पर्म असं 2 ग्रुप आहे. जिम्नोस्पर्म. अँजिओस्पर्ममध्ये पुन्हा 2 ग्रुप आहे. दॅट इज कॉल्ड डायकोटिलिडने अँड मोनोकोटिलिडने. जिम्नोस्पर्म एकच ग्रुप आहे. ठीक आहे. असं हे स्केल्टन आहे, क्लासिफिकेशनचे स्केल्टन आहे. आता आपण नेक्स्ट लेक्चरपासून पुढच्या लेक्चरपासून आपण थॅलोफाइटाचा अभ्यास करणार आहे. त्यानंतर ब्रायोफाइटाचे डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. टेरिडोफाइटाचा अभ्यास करायचा डिटेलमध्ये. डायकोटिलिडनच्या अगदी ब्रीफमध्ये, अँजिओस्पर्मचे ब्रीफमध्ये अभ्यास करायचा आहे. जिम्नोस्पर्मचे सुद्धा एकदम ब्रीफमध्ये अभ्यास करायचा आहे. कारण अँजिओस्पर्मसाठी एकदम वेगळं एक टॉपिक आहे. मॉर्फॉलॉजी हे सगळं ते अँजिओस्पर्ममध्ये दिलेलं आहे. रिप्रोडक्शन म्हणून एक 12वीला एक टॉपिक दिलेलं आहे. त्यामुळे अँजिओस्पर्म एकदम ब्रीफमध्ये, जिम्नोस्पर्म सुद्धा तेवढंच ब्रीफमध्ये, आणि टेरिडोफाइटा, ब्रायोफाइटा, थॅलोफाइटा हे पूर्णपणे डिटेलमध्ये आपण पुढच्या काही लेक्चरमध्ये, पार्टमध्ये आपण अभ्यास करणार आहे. ओके, थँक्यू व्हेरी मच सर.